कार्यकर्ता आणि नाट्य रसिकांना विनम्र अभिवादन करून राजश्री मराठी सादर करीत आहे अभिनेता सुचित पाटीलच्या गाजलेल्या नाटकाचे बेस्ट सीन्स। हो, एक बॅग अशी सुटकेस सारखी मॅडम
आजवर मालिका सिनेमांमधून वेगवेगळ्या भूमिका साकारत अभिनेता सुजित पाटीलनं प्रेक्षकांची मनं जिंकली. मात्र महारथी या सस्पेन्स थ्रिलर नाटकातून तब्बल 19 वर्षांनंतर सचितनं रंगभूमीवर पुनरागमन केलं. या नाटकाविषयी आणि त्याच्या भूमिकेविषयी जाणून घेऊया या त्याच्या स्पेशल मुलाखतीत. मजा येते. मुळात नाटकच मी 19 वर्षांनी करतोय. रणांगण आणि केस नंबर 99 मी 1999 साली आणि 2000 साली केलं होतं. तर त्यानंतर आज 2019 मध्ये चित्रपटांमध्ये व्यस्त होतो, त्यामुळे नाटक करायला वेळ मिळत नव्हता. पण आज आय एम व्हेरी हॅपी की मी हे नाटक स्वीकारलं. तर मी कधी अशा पद्धतीची भूमिका केली नव्हती. मी यामध्ये कॉमेडी करतो. अनेक प्रेक्षकांनी मला असं सांगितलं, माझ्या मित्रमंडळींनी सांगितलं की तू कॉमेडी करतोस हे आम्हाला माहीतच नव्हतं इतक्या वर्षांमध्ये. सो वेगवेगळ्या शेड्स असलेली ही सुभाष शिर्केची भूमिका आहे. मला ती करताना मी खूप एन्जॉय करतो आहे, कारण मला वेगवेगळ्या शेड्स एकाच नाटकामध्ये करायला मिळतात. आणि लाईव्ह ऑडियन्सची जी रिॲक्शन असते, त्यांच्याकडनं जेव्हा टाळ्या येतात, त्यांच्याकडनं हसे येतात, त्यांच्याकडनं शिट्ट्या येतात, तेव्हाची जी गंमत आहे ती खूप वेगळी आहे. त्यांनी तुमची एनर्जी अजून द्विगुणित होते. सो आय एम व्हेरी हॅपी की मी महारथी करण्याचा निर्णय घेतला. सचितच्या नाटकाचे बेस्ट सीन्स तुम्हाला कसे वाटले हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील अपडेट बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा राजश्री मराठी.